देशांतर्गत कांदा दर आटोक्यात ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं कांद्यावर 40% निर्यात शुल्क लागू केले आहेत. या निर्यात शुल्कावरून आमदार बच्चू कडे यांनी सरकारला धारेवर धरलं आहे. मी सरकारमध्ये असलो तरी हे नालायक प्रवृत्तीचं सरकार आहे. हे सरकार कधी कधी नामर्दासारखं वागतं. त्यांनी सुधारलं पाहिजे. मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, ते माझे कर्तव्य आहे, असं बच्चू कडे यांनी म्हटलं आहे. बघा आणखीन काय म्हणाले बच्चू कडू. कांद्याच्या ताकदीचाच लसण आहे आणि लईच तुमच्या खाणं जिवार येत असेल तर मुळा पण आहे. काय गरज आहे एवढ्या बोंबाबोंब? सरकार नामर्दासारखं वागतं कधी कधी. ही नामर्दांगी आहे. फक्त सत्ता टिकावी म्हणून ग्राहकाचा विचार केला, खाणाऱ्याचा विचार केला, पिकवणाऱ्याचा विचार सरकार का करत नाही? ही नालायक प्रवृत्ती सरकारनं सुधरवली पाहिजे. मी जरी सत्तेमध्ये असेल, एनडीए मध्ये असेल, तरी शेतकऱ्याच्या बाजूनं हे वक्तव्य मला करावंच लागेल. हे माझं कर्तव्यच आहे. मग भाव वाढले तर हस्तक्षेप करता, भाव कमी झाल्यावर हस्तक्षेप का करत नाही? 200 रुपये क्विंटल मागं तुम्ही पैसे द्यायचे, 1000 क्विंटल मागं त्याचं नुकसान करायचं. नाही खाईन कांदा लोक, मरणार आहे का?